दिसले दोन दिसले काय होय बंद करू. नमस्कार मित्रांनो, आज मित्रांन कुर्ल्याचे ट्रॅप पाठवल्यानं खेकडे बोकड्याचे त्या ट्राय करतो. बायको खोलता आता जातो, नंतर तुमका दाखवते बोकडे कसे लावतो ते. मी पहिल्यांदा ते वापरतले. छत्री सारखे होते, त्याच्या आतमध्ये मोरीचा मांस वगैरे बांधायचा, मासे वगैरे पण भेटतात. आज ट्राय करतो, बघूया थोड्या वेळानं दाखवतो काय तर. टाकतो. थांबा बाय. चला मित्रांनो, उचलून बघूया. पिंजरे टाकले होते. दोन कुर्ले आहेत हे बघा, दिसले दिसत नाहीत. दिसले दोन दिसले काय होय बंद करू. दोन कुर्ले घाल. दुसरं उचलूया पिंजरो. तर आता दुसरं उचलूया, बघूया त्याच्यात काय गावता. पहिल्या दोन गावले, बारकी बारकी कोलमी होती पहिल्या. दुसरं आहे बघा, ह्याच्यात काय गावता बघूया.
एकच हा दोन त्यात पण दोन होते बघा इथले. दोन होते बघा दिसतंय? तो बरे होता घराकच नाही बांधा नको बांधे लावूया. मित्रांनो आता पिंजरे उचलून घराकडे येत आहो खाली येत आहो बांधावर असो. आता बघूया एकदा दोनदा उचललो एकदा पाऊस लागा होता म्हणून व्हिडिओ करू गावलो नाही. तर बघूया किती कुर्ले गावले दाखवते तुमका. आता ते बांधाचे राहते ते बांधतलंय. झील माझं बरे होता बघा 2 खवळे गावले म्हणता. तिकडे आई बसली घरी घेऊन येतो घरे होता. किती गावले रे 2 खवळे गावले म्हणता. मोठे होत छोटे होत निस्त्याक होत ना आण बघूया. आता 2 खवळे गावलेत म्हणता. अरे किलो आज राजा ना शाळेत काढ तरी भाय नाही लागायचं भित्र काय बघा 2 खवळे गावलेत म्हणता. निस्त्याक होईत मग त्याच्या पुरता ठेव. आता कुर्ले बांधून घेतो हे बघा दाखवते तुमका. ते गावले बांधतले आणि घराक जातले. आता खाली बांधावर राहतो आम्ही गणपती विसर्जन करतो त्या बांधावर राहतो. बाकीच्यांचे पाती लागले. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला धन्यवाद. मित्रांनो आत्ताच घरी आलोय 10-12 कुर्ले भेटले. तर हे ट्रॅप कोणाला पाहिजे असतील तर खाली नंबर दिलाय त्यांना फोन करून तुम्ही सहज मागवू शकता. मी खाली नंबर देतोय डिस्क्रिप्शनमध्ये त्यांना फोन करा आणि मागवू शकता तुम्ही. धन्यवाद.